मित्रांनो, आजची रेसिपी ही दाल फ्रायची रेसिपी आहे. तर ती जरी 500 लोकांची असली तरी मी तुम्हाला 20 लोकांचं प्रमाण सांगणार आहे. तर आणि काही टिप्सही सांगणार आहे जेणेकरून ज्यांना हा केटरिंगचा व्यवसाय करायचा आहे त्यांना मदत होईल. 20 लोकांकरता 1.5 किलो तूर डाळ शिजवून घ्यायची व त्यामध्ये कोथिंबीर आणि कढीपत्त्याचे काड्या टाकायच्या आहेत. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हे केटर लोक पितळ्याची भांडी वापरतात, जेणेकरून डाळीला फार टेस्ट येते. आता डाळ शिजली आहे, तर ते कढीपत्त्याचे जे काड्या जे आहेत ते त्यातनं काढून टाकणे हे फार महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आता ते कढीपत्त्याच्या काड्या काढून टाकतील, कारण त्याचा जो वास जो त्या डाळ फ्रायमध्ये यायचा आहे तो आलेला आहे ऑलरेडी. पाहू शकता तुम्ही, ते काढतायत त्याच्यामधले. आता सगळं ते काड्या काढून टाकतात. आता ही डाळ शिजून तयार झाली आहे मित्रांनो. आता त्याला तडका द्यायचा आहे. तडक्यासाठी त्यांनी आपण 150 ग्रॅम आपल्याला तेल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये जिरं मोहरी 1 चमचा टाकायचा आहे आणि आलं लसूण पण टाकायचं आहे. अख्ख्या लसणाच्या कांड्या आणि 1.5 इंच आल्याची पेस्ट करून ह्यात टाकायची. तसेच 3 चमचे हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची आहे मित्रांनो. आता त्यांनी हळद 1 चमचा, हिंग बारका 1 चमचा, धनिया पावडर 3 चमचे व लाल मिरची पावडर 3 चमचे टाकली आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. शिवाय त्यांनी त्यामध्ये कढीपत्ता पण टाकलेला आहे. आता ते लोक टमॅटो टाकत आहेत, तर आपल्याला फक्त 150 ग्रॅमच टमॅटो वापरायचा आहे मित्रांनो. आणि हा तडका आपल्याला त्या डाळीमध्ये टाकायचा आहे. त्या अगोदर डाळीला शंकेश्वरी लाल मिरच्यांचा तडका द्यायचा आहे. त्याकरता 10-15 मिरच्यांचा तडका दिला तरी चालतो. तुम्ही पाहिजे तर 20ही घेऊ शकता, असं काही नाही आहे. पाहू शकता तुम्ही मित्रांनो. हे पहा, त्याने अगोदर शंकेश्वरी मिरच्यांचा तडका दिलेला आहे. ही फार महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, कारण डाळ फ्रायला एक वेगळेच लेवलला घेऊन जातं ते. आता हा सगळा जो मसाला बनवलेला आहे तो सगळा त्या डाळीत टाकतात ते लोक. ही केटरिंगची पद्धत वेगळी असते स्वयंपाक करायची, कारण त्यांच्यामध्ये क्वांटिटी त्यांची जास्ती असते, त्यामुळे ते ह्या पद्धतीने स्वयंपाक करतात. पाहू शकता तुम्ही मित्रांनो. आता ही डाळ अशीच उकळून देणार ते, आणि ते मसाला आणि डाळ हे दोन्ही एकजीव झालं पाहिजे पूर्णपणे. त्यावेळेला डाळ फ्रायला खरी चव येते. पाहू शकता मित्रांनो. आणि हे सतत हलवत राहतात, ढवळत राहतात, कारण ते त्यांचा जो त्यांचा गॅस जो असतो तो हाय स्पीडचा असतो. ते थोडं पण वाया जाऊन देत नाही ते मित्रांनो. तर त्या तडक्यामध्ये जे कढईमध्ये राहिलं होतं त्याच्यामध्ये त्यांनी पाणी टाकून ते टाकलं आहे आणि त्यामध्ये आता कोथिंबीर टाकली आहे आणि आपली डाळ फ्राय आता ऑलमोस्ट रेडी व्हायला आलेली आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो. हा व्यवसाय तुम्हीही करू शकता. फार सोपा आहे. फक्त तुम्हाला त्यामध्ये वेस्टेज जाणार नाही याची काळजी घ्यायची असते. पहा तुम्ही, हा डाळ फ्राय रेडी झालेला आहे. असेच आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.